4 सप्टेंबर 2020 अखेर जुन्नर तालुक्यात कोरोनाबाधितांची रुग्णसंख्या ही 1352 पोहोचली आहे। तसेच नारायणगाव 14, ओतूर 10, आळे 5, चाळकवाडी 3, उमरस 2, 3, आळेफाटा 3, बल्लाळवाडी 3, पिंपळवंडी 3, वारवाडी 3, आर्वी 2, सावरगाव 2, हिवरे तर्फे नारायणगाव 1, शिरोली बुद्रुक 1, शिरोली खुर्द 1, निमगाव तर्फे माळुंगे 1, कोळवाडी 1, रोहकडी 1, उदापूर 1, ओझर 1, येडगाव 1, जुन्नर महानगरपालिका 9 व जुन्नर तालुक्यात 1352 एकूण कोरोना रुग्णांची संख्या आहे। त्यामध्ये 1240 ही ग्रामीण भागातील रुग्णसंख्या आहे, तर 113 रुग्ण शहरी भागातील आहेत। उपचारानंतर बरे झालेल्या रुग्णांची संख्या ही 778 एवढी आहे। त्यातील 654 हे ग्रामीण भागातील आहेत, तर 84 हे शहरी भागातील आहेत। मृत्यू झालेल्या रुग्णांची संख्या ही 54 असून शहरी भागात 4 इतकी आहे, तर एकूण मृत्यू झालेल्या रुग्णांची संख्या ही 58 इतकी आहे। सध्या परिस्थितीला जुन्नर तालुक्यात 516 ॲक्टिव्ह रुग्ण आहेत, त्यातील 491 रुग्ण हे ग्रामीण भागातील आहेत, तर 25 रुग्ण हे शहरी भागातील आहेत। 4 सप्टेंबर 2020 या दिवशी रुग्णांचा आकडा पाहिला तर जुन्नर तालुक्यात एकूण 70 कोरोनाबाधित रुग्ण नव्याने आढळून आलेले आहेत। यामध्ये 4 सप्टेंबर रोजी 2 कोरोनाबाधितांचा मृत्यू झाला आहे। यात हिवरेतर्फे नारायणगाव येथील 72 वर्षीय पुरुषाचा मृत्यू झाला आहे, तर ओतूर येथे 50 वर्षीय स्त्रीचा कोरोनाने मृत्यू झाला आहे। तरी नागरिकांनी घरी राहा, सुरक्षित राहा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने नागरिकांना करण्यात येत आहे।